महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष संजू परब यांची गाडी जाळण्यात आली। हा पालकमंत्री दीपक केसरकर यांचा पूर्वनियोजित कट होता असा आरोप माजी खासदार निलेश राणे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला। सावंतवाडीत संजू परब हे केसरकरांना मोठे आव्हान आहे, त्यामुळे त्यांच्यावर दडपण आणण्यासाठी हा प्रकार घडविण्यात आला आहे। आग त्यांनी लावली, आम्ही राग करू असा इशारा राणे यांनी दिला। संजू परब हे लोकशाही मार्गाने पालकमंत्र्यांच्या विरोधात आवाज उठवत असतात। हा वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न आहे, मात्र संजू परब या प्रकाराला घाबरणारे नाहीत। या सर्व प्रकाराचे उत्तर आम्ही निवडणुकीतून देऊ असेही राणे यांनी सांगितले। यानंतर राणे यांनी पोलीस निरीक्षक सुनील दढावडे यांची भेट घेतली। तर संजू परब हे आता दीपक केसरकर साठी, आणि माझा आरोप हा थेट दीपक केसरकरांवर आहे। ही काय नुसती आयत्या वेळेला लावलेली आग नाही, ही घडवलेली घटना आहे। संजू परब, दीपक केसरकर यांना राजकीय जो काही त्रास होतोय, आणि संजू परब लोकशाही मार्गाने जे काही घटना म्हणजे जे काय करतोय आमचा तालुका अध्यक्ष, तो लोकशाही मार्गाने करतोय। लोक आमच्याकडे वळत आहेत, त्याच्यामध्ये संजू परब यांची चूक नाही। जनतेचा विश्वास यांच्यावरचा उठला, आणि म्हणून जर संजू परबना ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत, त्याचा राग म्हणून कसा तरी संजू परबला आडवा करायचा, नुकसान करायचं, त्यांच्या व्यवसायात नुकसान करायचं, त्यांच्या कुटुंबावर दडपण कसं येईल त्याच्यावर लक्ष द्यायचं। कारण का समाजहिताची कामं मागच्या 5 वर्षामध्ये झालेली नाही। मग आमदार खासदार निवडून कसे आणणार? आणि म्हणून आम्ही जे सांगत होतो की थंड दहशतवाद हे बोलणारी लोक, खरा दहशतवाद कोण पसरवत आहे? तर दीपक केसरकर पालकमंत्री पसरवत आहे। त्यांचा हा भयानक चेहरा वेळोवेळी जनतेसमोर आम्ही आणायचा प्रयत्न करतोय की हा खरा चेहरा आहे, जो राजकीय जो माणूस त्यांच्या विरोधात जाईल। इकडे तरी नावाजलेली व्यक्ती आहे संजू परब, सामान्य जनतेचं काय होणार? सामान्य जनतेचा वाली कोण? आज गृह खाता आहे म्हणून हा दुरुपयोग आहे। अर्ध्या तासाने पोलीस येतात, पाऊण तासाने पोलीस येतात, त्याचा जबाबदार कोण? म्हणून हा घडवलेला कट आहे। आणि संजू परब, आणि जसं मी मागे सांगितलं तर बबन साळगावकर यांची गाडी जी फोडली गेली, तो आरोपी अजून सापडलेला नाही। आणि म्हणून दीपक केसरकर यांना जो त्रास देईल राजकीय, कारण का आम्ही कधी वैयक्तिक त्रास द्यायला कधी दीपक केसरकरला गेलो नाही। संजू परब हे समाजहिताचे जे प्रश्न आहेत तेच मांडत आलेले आहेत पत्रकारांसमोर आणि रस्त्यावर जेव्हा आंदोलन केलं किंवा ज्या कार्यालयामध्ये इथे गेले। असं असताना महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडे वळणारा लोंढा हा जास्त आहे, तो आताच कुठेतरी थांबला पाहिजे। दडपण आताच नाही आणलं तर नंतर उशीर होईल, आणि तो सगळा फायदा राणेंना मिळेल। कारण आज जो प्रतिसाद सगळीकडे मिळतोय, घाबरलेल्या अवस्थेमध्ये दीपक केसरकर आहेत। आणि म्हणून पोलिसांना आता इथून मी पुढे जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भेटणार आहे की खरा आरोपी हा दीपक केसरकर आहे, खरा कॉन्स्पिरेटर हा दीपक केसरकर आहे। हा घडवलेला कट आहे आणि घडवणारा हा पालकमंत्री दीपक केसरकर आहे। पोलीस त्याच्यावर जे ऍक्शन घेतील त्याच्यावरती आमचं लक्ष असेल। मी संजू परब आणि माझ्या सगळ्या सहकार्याला सांगितलंय, योग्य वेळी योग्य उत्तर देऊ। आग त्यांनी लावलीये, विरोधकांची राख आम्ही करणार, एवढंही मी आज माझ्या सगळ्या सहकार्याला सांगितलंय। काही काळ जाऊ द्या, लोकांना त्रास होऊ नये, निवडणुकी अगोदर किंवा निवडणुकीनंतर सुद्धा योग्य वेळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष, आज तेच सांगायला मी इकडे आलो, मी सरचिटणीस या नात्याने, की आमचा पूर्ण पक्ष हा संजू परब यांच्या मागे उभा आहे। हा त्यांच्यावर हल्ला ना, माझ्यावर हल्ला मी समजतो। आणि म्हणून मी जे कोण आरोपी असतील, ज्यांनी हा कट रचलेला आहे, त्यांना योग्य ठिकाणी योग्य वेळी मी उत्तर नक्की देईल। आणि आम्हाला दुसऱ्या जन्मात आमचा विश्वास नाही, जो काही हिसाब चुकता करणार ह्याच जन्मात, पण जनतेला त्याच्यातून काय त्रास होईल असं काही घडवणार नाही। पण ज्यांनी हे घडवलंय
त्यांना योग्य वेळी उत्तर देऊ. निवडणुकीत तर देऊच. याच्यावरती तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. यावर नेमकी म्हणजे काम दत्ता सामंतांनी पण तोच विधान केलं की केसरकरांनीच घडून आणला. थेट आरोप. तुम्हाला वाईट वाटतंय का? आणि वाईट नाही, थेट आरोप असल्यामुळे उद्या थेटच आहे ना. गृह खातं त्यांच्याकडे आहे ना. गृह खातं कोणाकडे आहे? आम्ही जेव्हा मंत्रिमंडळ आमचे साहेब मंत्रिमंडळात होते, आरोप कोणावर करायचो? कुठलीही घटना घडू दे, दोडामार्गला घडू दे, वैभववाडीला घडू दे, देवगडला घडू दे, आरोप कोणावर व्हायचे? विषय आरोपाचा नाही, विषय संजू परब विरुद्ध दीपक केसरकरांचा आहे. आज संजू जर कमकुवत झाला किंवा तो दडपणाखाली येणार नाही, ती गोष्ट सोडून द्या. पण नुकसान जर संजू परबचं झालं तर फायदा कोणाला होणार? लक्षात घ्या, हा राजकीय कट आहे, ही घडवलेली घटना आहे, लावलेली आग आहे आणि याच्या मागे दीपक केसरकर 100% आहे. आणि म्हणून खरा सूत्रधार शोधा हे सांगण्यासाठी मी आता पोलीस स्टेशनला जाणार आहे. सीसीटीव्ही मध्ये येतील ते येतीलच. म्हणून माझं लक्ष, आम्ही बोललो ना, आमचं लक्ष नाही साहेब. आता जवळपास 36 तास होत आले. काहीतरी आपल्याला कळलं असेल ना कोणी काय केलं का? आता सीसीटीव्ही तर सगळीकडे आहे. फुटेजच घ्यायचं माझं काम चालू आहे. सकाळपासून तेच करतो, फुटेज वगैरे घेतो. त्याच्यातून हे काय निष्पन्न होईल आणि कसं काय म्हणजे हा तपास करणारच, त्याच्यात काय वाटतं. मला मॅटर चिघळवायचं नाही. हे तुम्ही जेवढं चिघळवाल ना, म्हणजे किंवा कारवाईमध्ये जेवढा वेळ लागेल आम्हाला साहेब, तेवढा आमची सहनशीलता संपते. आम्हाला मग आंदोलन हे ते सगळ्या गोष्टी कराव्या लागणार, कारण का आमच्या तालुका अध्यक्षावर झालं. उद्या काय अशा व्यक्तींवर जर होत असेल तर मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा?